नमस्कार, माझं नाव स्मिता. मी एका NGO मध्ये ॲक्टिव्हिटी टीचर म्हणून काम करते आणि मला वेगवेगळ्या प्रकारचे पेंटिंग्स येतात. पण माझी एक मैत्रीण आहे विशाखा नावाची, तिनं इन्स्टावरती हे कॉपी आर्ट पाहिलं, कॉपी पेंटिंगचं पिक्चर, आणि तिनं मला पाठवून दिलं. ती म्हणाली की स्मिताताई हे तुम्ही शिका, जा, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज येतात, सगळ्या पेंटिंग येतात, तर हे करायला तुम्ही जा. म्हणून मग मी इथे फोन केला. तर इथून मला सांगितलं की असं असं आम्ही शिकवतो करून. अभिलाषा म्हणून एक इथल्या मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं की या. ॲडमिशनचं वगैरे लगेचच केलं, त्यांनी मला लिंक पाठवली. ॲडमिशन वगैरे मी घेतलं. 2 दिवसातच माझं सगळं काय म्हणजे ॲडमिशनचं वगैरे प्रोसेस झाली. आणि मला इथे शिकवणारी टीचर पण विशाखा नावाचीच होती. खूप छान शिकवलं आणि हे एक वेगळ्या प्रकारचं असं काहीतरी शिकायला मिळाल्यासारखं मला वाटतं नव्हे, आहेच मुळात वेगळं, पण खूप छान, मस्त, खूप आवडलं मला. आणि मी अजून करेन, कारण मी हे शिकले कशासाठी, तर मी क्रिमिनल जस्टिसमध्ये काम करते, त्यामुळे तिथल्या महिलांचं रिहॅबिलिटेशनसाठी काम करते. तर त्यांना काहीतरी 4 पैसे कमवू शकतील, स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात, असं हे आर्ट आहे. आणि म्हणून मी शिकायला आले आणि मला खूप आवडलं, खूप म्हणजे खूप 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 लय भारी.